आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. वयाची 25 वर्षे आई वडिलांकडे राहून दुसऱ्या घराचा उंबरठा ओलांडणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. लग्न होऊन घरात स्वतःचे अस्तित्व विसरून काम करणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. जरासं डोकं दुखतंय म्हणून आईकडे पडून राहणाऱ्या आपण, प्रसूतीच्या असहनीय वेदना सहन करणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. दिवसाचे 16 तास काम करूनही रात्री छोट्या बाळासाठी जागणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. आपलं मूल कितीही चुकलं तरी त्याला आपल्या प्रेमाच्या ओलायाने परत शिकवू हा विश्वास असणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. आपल्या जीवनाच्या जोडीदाराबरोबर दम लागला तरी धावणाऱ्या, तारेवरची कसरत करणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. मुले मोठी झाल्यावर ती अजून लहान आहेत आणि मी अजून यौवनात आहे असं म्हणणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. सगळी कर्तव्य पार पाडून मुलांची लग्न झाल्यावरही हक्काने मिळवलेलं घरातलं स्थान नवीन सुनेला देणाऱ्या मोठ्या मनाच्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. नातवंड झाल्यावर जीवन सार्थक झाल्याचे म्हणून थरथरणारा हात डोक्यावरनं फिरवणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. एक मुलगी, बहीण, पत्नी, आई, सासू, आजी या सगळ्या भूमिका यशस्वीपणे पार पाडणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. स्त्री वर्गाला एक स्त्री म्हणून पूर्णतः ओळखणाऱ्या आपण, एकमेकींना पाठिंबा देणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. राग, लोभ, प्रेम, मैत्री, त्याग, आदर, विश्वास यासारख्या भावनांवर विजय मिळवणाऱ्या समस्त स्त्री वर्गासारख्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. स्त्रीच स्त्रीची शत्रू असते ही म्हण साफ कोटी ठरवणाऱ्या नवीन युगाच्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. दुःखाच्या कुलपाला प्रेमाने सुखाची किल्ली लावणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही. मोगऱ्याचा सुगंध जसा सगळीकडे दरवळतो तसे जीवनाचा आनंद क्षणाक्षणाला घेणाऱ्या आपल्यासारख्या आपणच दुसरं कोणी नाही.